हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये रिव्ह्यू आणि अनबॉक्सिंग बघणार आहोत पोर्ट्रॉनिक्सच्या प्युअर साऊंड 160 वॉट ब्लूटूथ साऊंड बारची. सो हा मी ऑनलाईन ऑर्डर केला आहे फ्लिपकार्टवरून. तर ह्याच्यामध्ये अजून ऑप्शन्स येतात, ते म्हणजे 40 वॉटचा स्पीकर येतो आणि 10 वॉटचा. तर चला मग आपण ह्याचं अनबॉक्सिंग बघूया. सो मला हे जे पार्सल आहे ब्लूटूथ स्पीकरचं साऊंड बारचं, हे असंच त्यांच्या ओरिजिनल बॉक्स पॅकिंगबरोबर आलं आहे. ह्याला फ्लिपकार्टची पॅकिंग नव्हती. सो ह्याला इथे फ्लिपकार्टचं इनवॉईस अटॅच केलेलं आहे. सो आपण ह्याचे काय काय फीचर्स आहे ह्या बॉक्सवरही मेन्शन केलेले आहेत, ते आपण बघूया. सो हे मी टर्न करते. सो इथे लिहिलेलं आहे लेटेस्ट ब्लूटूथ 5.0 वर्जन आहे. ऑक्स ही ऑप्शन अवेलेबल आहे, ऑप्टिकल इनपुट ऑप्शन आहे, USB पेन ड्राईव्ह, क्लिअर बॉस साऊंड आहे. सो हे सगळे फीचर्स आहे ह्याचे. तर आपण हे ओपन करून बघूया की ह्या बॉक्समध्ये आपल्याला स्पीकरबरोबर काय काय त्यांचे ॲसेसरीज मिळाल्या आहेत. सो हा जो स्पीकर आहे हा मी ओपन करून बघते. सो ह्याच्याबरोबर हे मिळालं आहे ॲडॅप्टर कनेक्ट करायसाठी, आणि त्याबरोबर त्यांनी हे 2 अँगल्सही दिलेले आहेत. हे आपण भिंतीला ठोकून आपण हा स्पीकर कनेक्ट करू शकतो. सो हे 2 अँगल्स दिलेले आहेत माउंट करायसाठी. सो आता आपण हा स्पीकर काढून बघूया. सो पॅकिंग ही एकदम व्यवस्थित दिसते. सो हा ओपन करते मी. खूप लाईट वेट आहे, इझी टू हँडल. ट्रॅव्हल करतानाही आपण हवं तर कुठे कॅरी करू शकतो. सो हा ब्लूटूथ स्पीकर आहे. सो आपण ह्याची कॉस्टिंग बघाल तर हा मला ऑफरमध्ये फक्त 2849ला मिळाला आहे. ऑफरची त्याची कॉस्ट 2999 होती, बट मी कॉईन्स युटिलाइज केले. तसं तुम्ही त्याची MRP बघाल तर अराउंड 7000 रुपीज आहे, दॅट इज 6999. चला नेक्स्ट आपण बघूया अजून ह्या बॉक्समध्ये काय काय होतं. तर ह्या बॉक्समध्ये हा एक पॅकेट होता. तर त्याच्यामध्ये USB जी केबल आहे, ऑक्स केबल आहे ती आहे, रिमोट आहे, रिमोटच्या सेल्सही आहेत. सो हे मी पॅकेट तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये ओपन करून दाखवते. सो ह्या ज्या साऊंड बार बरोबर मला आलेले सगळे ॲसेसरीज मी इथे सेट केलेले आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये रिमोट आहे, बॅटरीज आहे, वॉल माउंटचे 2 हँगर्स आहे, ॲडॅप्टर आहे. त्याबरोबर त्यांनी ऑक्स केबलही दिलेली आहे जी तुम्ही TV आणि स्पीकरला कनेक्ट करू शकता. त्याच्याबरोबर यूजर गाईड आहे, वॉरंटी कार्डही दिलेलं आहे त्यांनी. चला मग आपण हा स्पीकर बघूया डिटेलमध्ये. तर ह्याच्या राईट हँड साईडला स्पीकरच्या 4 बटन्स दिलेले आहे. पॉवर बटन आहे, व्हॉल्यूम प्लस मायनसचा आहे, आणि तिथे ऑप्शन्सही दिलेले आहे. तुम्ही ब्लूटूथ, ऑक्स और USB मोडवर कनेक्ट करू शकता त्याच्याने. सो हे राईट साईडला हे ऑप्शन्स आहेत, बटन्स आहेत या स्पीकरच्या. इथेही तुम्ही बघाल इथे फक्त डिझाईन आहे, बटन्स नाही आहेत. असे 4 ब्लॉक्स आहेत. सो वन साईडलाच आहे. सो हा ब्लॅक कलरमध्ये अवेलेबल आहे, शायनी फिनिश आहे ह्याची. सो ह्याची हाईट तुम्ही बघाल तर अराउंड 7.4 आहे, 7.4 सेंटीमीटर. लाईट वेट आहे. सो आपण हे टर्न करून बघूया. इथे बॅक साईडला असे ऑप्शन्स आहे कनेक्शनचे. USB ऑप्शन आहे, ऑप्टिकल ऑक्स केबल ऑप्शन आहे. इथे त्याचे डिटेल्स दिलेले आहे. सो इन शॉर्ट हा 2999मध्ये खूप ऑसम परचेस आहे. ह्याच दिवाळी येते, गिफ्टिंग ऑप्शनसाठीही हा एक चांगला ऑप्शन्स आहे. तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरासाठी बाय करू शकता. व्हॉल्यूम क्वालिटी ही खूप मस्त आहे. व्हॉल्यूमवर प्ले केला तरी ह्याला साऊंड डिस्टॉर्शनचा काही इश्यू नाही आहे. खूप छान व्हॉल्यूम आहे, क्लिअर व्हॉल्यूम. सो आता आपण ह्याचे रिमोटचे फीचर्स बघूया. हा रिमोट आहे, रिमोट विथ बॅटरीज आपल्याला मिळतो. युजली बॅटरीज मिळत नाही. ह्याच्यामध्ये पॉवर ऑफ ऑन, व्हॉल्यूम इन्क्रीज डिक्रीजचं ऑप्शन आहे. तुम्ही बास चेंज करू शकता. सो स्टॉप, रिस्टार्ट, रिसेटचाही ऑप्शन दिलेला आहे. सो हे जे आहेत ते रिमोटचे फीचर्स आहेत. सो नाईस स्मॉल स्वीट रिमोट आहे. सो आता आपण ह्याचं प्लेसमेंटचं बघूया. सो तुम्ही हे वॉलवरही माउंट करू शकता किंवा एका कॅबिनेट और टेबलवरही ठेवू शकता. चला मग बघूया. मी हा बेडरूममध्ये फिट केला आहे. सो बरोबर TVच्या वरती
जे ह्या स्पीकरबरोबर 2 अँगल्स होते माउंट करायचे, ते यूज करून आम्ही हा भिंतीला फिट केला आहे बरोबर टी व्हीच्या वरती. सो दिसायलाही खूप छान वाटतं आणि हा आम्ही टी व्हीलाही इझिली कनेक्ट करू शकतो. आम्ही बरेच दिवसापासून साऊंड बार घ्यायचा विचार करतच होतो आणि जस्ट सर्व करता करता आम्हाला हा खूप कमी रेटमध्ये स्पेशल प्राईजमध्ये 2999ला हा जो साऊंड बार आहे तो भेटला आहे आणि आम्ही कॉईन्स युटिलाइज केल्यामुळे हा फक्त आम्हाला 2849 रुपीजला मिळाला आहे. तशी MRP ह्याची 7000 होती. ह्याच भाऊबीज येते, दिवाळी आहे आणि फ्लिपकार्टवर सेलही चालू आहेत, फेस्टिव्ह सेल. सो हा हॅज अ गिफ्टिंग ऑप्शन 3000मध्ये खूप छान साऊंड बार आहे. नक्की परचेस करा. होप तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या साऊंड बारचं लिंक आणि डिटेल्स शेअर केले तर नक्की बघा. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.